नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर पहा, मी हा बेबी फ्रॉक कटिंग करणार आहे. त्याच्यासाठी हा 4 फोल्ड कपडा केलेला आहे. आता बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आहे, दोन्ही पण बरोबर कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा, आधी पहिल्यांदा हा वरचा कपडा सरळ करून घ्यायचा. इथे आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर पहा, हा सरळ कपडा करून घेतलेला आहे मी. आणि आता फुल टॉप पार्टची लांबी टाकायची. टॉप पार्टची लांबी ही 9 इंच आहे आणि प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. तर 10 इंचावरती मी इथं मार्किंग करणार आहे. तर 10 इंचावरती इथं मार्किंग केलेलं आहे पहा. आणि आता आपल्याला इथं कमर उंची पण टाकायची, कारण कमर उंची इथं टक्स मारायची नाही तर कमरेमध्ये, त्याच्यामुळे कमर उंची घ्यायची. कमर उंची ही 8 इंचावरती घेतली आहे. 7.5 इंच कमर उंची आहे आणि अर्धा इंच शोल्डरची शिलाई मार्जिन. तर 8 इंचावरती इथं कमरचं उंचीचं माप केलेलं आहे मी. तर शोल्डर हे 5 इंच घेतलेले आहे. लहान मुलांसाठी लूजच असतं, त्याच्यामुळे 5 इंचावरती शोल्डर आणि 5 इंचावरती आर्महोल लेंथ घेतलेली आहे. हे पहा, मी असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि आर्महोलमध्ये सेपसाठी बॅक पार्टला 1 इंच आणि फ्रंट पार्टला अर्धा इंच असं मी मार्किंग केलेलं आहे आर्महोलमध्ये. आता चेस्टच माप घ्यायचं. चेस्ट हे माप हे फ्रॉकवरती घेतलेलं आहे मी, त्याच्यामुळे इथं लुजिंग नाही सोडायचं. तर 24 इंच ही चेस्ट आहे, तर त्याचा चौथा भाग 6 इंच आहे. असाच कमरेच्या तिथे पण टॉप लांबीच्या तिथे पण 6 इंचच असंच माप घ्यायचं आहे. आता ही सरळ लाईन अशी घ्यायची, आखून घ्यायची आणि कमरेच्या तिथं अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. कमरेच्या तिथे टक्स घ्यायचा नाही, त्याच्यामुळं लूज हे छान नाही वाटणार. त्याच्यामुळे अर्धा इंच असं आतमधून घेतलेले. आणि आता शोल्डरचं माप 5 इंच होतं आणि त्याचा हाफ 2.5 इंच पण घेऊ शकतो आणि 2.25 इंच पण गळारुंदी आपण ही घेऊ शकतो. तर फ्रंटची गळारुंदी मी 3 इंच घेतलेली, बॅकची गळारुंदी ही 1.5 इंच घेतलेली आहे. पहा, असं गोल राऊंड शेप देऊन घेतलेला आहे गळारुंदीमध्ये. पहा, गळ्याचं मी मार्किंग करून घेतलेले आहे. आता जसं मार्क केले तसं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, कटिंग करून घेतलेले आणि फ्रंट पार्टचा एक पार्ट साईडला काढून कटिंग करून घ्यायचं आहे आणि साईडला असा अर्धा इंच वरच्या साईडनं कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहा, असं टॉप पार्टचे कटिंग करून झालेले आहे. आता घेर हा कटिंग करून घ्यायचा आहे. तर इनरचा घेर हा 2-3 इंचानं कमी घ्यायचा. तर आपली फुल लेंथ ही 23 इंच आहे, तर आपण 2 इंचानं कमी घेऊ. तर 21 इंच, 21मधून 9 इंच मायनस करायचे. तर अशा पद्धतीने आपण कटिंग करणार आहोत. तर ह्याची फुल लेंथ आधी पहिल्यांदा घेऊ, टॉप पार्ट मांडलेला आहे त्याच्यामुळं. तर 21 इंच आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन 21.5 वरती हे मी मार्किंग केलेलं आहे. पहा, 21.5 वरती असं राऊंडमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा, असं राऊंडमध्ये मार्किंग करून घेतलेले आणि कमरेचे तिथं अर्धा इंच वरच्या साईडने घ्यायचं आहे. असे खालच्या बाजूने जर घेतलं तर माप वाढलं जातं. पहा, वरच्या बाजूनं शिलाई मार्जिन एक्स्ट्राची घ्यायची आणि असं कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे आपलं इनर पण कटिंग करून झालेलं आहे. आता मेन फॅब्रिकवर पण आपण असंच कटिंग करणार आहोत. फक्त मेन फॅब्रिकचं घेरमध्ये आपल्याला आपली जेवढी लेंथ आहे तेवढं आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. पहा, तर आता टॉप पार्ट पहिल्यांदा कटिंग करणार आहोत. नेट फॅब्रिक आहे हे. तर टॉप पार्ट जसा आहे तसा कटिंग करून घेतला. आता नेट फॅब्रिकमध्ये आपल्याला ह्याच्या नेट कपडा असल्यामुळे ह्याच्या प्लेट्स पाडायच्यात. असा जसा इनर कटिंग केला आहे तसा नाही करायचा, कारण हा कपडा खूप पातळ असतो. ह्याच्यामध्ये आपल्याला चुन्या पाडायच्या आहेत. त्याच्यामुळे हा कपडा जेवढी आपली कमर आहे त्याच्या 3 पटपेक्षा एक्स्ट्रा कपडा तुम्ही घेऊ शकता. पहा, आता हे मेन फॅब्रिकचं मार्किंग करून झालेलं आहे. तर ह्याचं कटिंग पण करून घ्यायचं आहे. आता जसं मार्क केलेलं आहे तसं कटिंग करून घ्यायचं आहे, कारण हे आपली उंचीचं माप आहे घेरच्या. तर पहा, दोन्ही पण इनर आणि मेन फॅब्रिक हे कटिंग करून झालेले आहे. तर आता याचं स्टिचिंग करायचं आहे. तर हे आपल्याला शोल्डरवरती फ्रिल लावायची, त्याच्यासाठी मी कटिंग करून घेणार आहे. फ्रिल हे आपल्या आवडीनुसार आपण लावू शकतो. तर ह्याचं 2-2.5-3 इंचापर्यंत फ्रिलचं हे कापड मी कटिंग करून साईडला ठेवणार आहे. पहा,
तर खूप अशी छान अशी फ्रिल दिसते ही शोल्डरवरती. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.